गुड मॉर्निंग. नमस्कार. मी श्रेयस. तुमचं सर्वांचं माझ्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत करतो. श्रेय ट्रॅव्हल या माझ्या युट्यूब चॅनलवर. आज आपण सकाळच निघालोय. आपला टार्गेट आहे आज की आज आपण सनराईज बघायचा आहे, सूर्योदय बघायचा आहे आज आपल्याला. त्यासाठी आपण एवढं लवकर निघालोय आज. एक साधारण सकाळचे 5:30 झालेत. 5:35. आपल्याला जायचंय कानिफनाथला. आपल्या इथून एक जवळपास साधारणपणे 30 किलोमीटर आहे. 25 ते 30 किलोमीटर आहे. आय थिंक 27 की 28 किलोमीटर काहीतरी एक्झॅक्ट आहे. तिथे जायचंय. सो लेट्स गो. आता आपण भोगदेव घाटात आले. सकाळचे 6 वाजले आणि हा व्ह्यू सकाळी एकदम मस्त वाटते. धुक्याची चादर. आपण आता पोहोचलो कानिफनाथ गडाच्या प्रवेशद्वारावर.